राम राम शेतकरी बंधूंना, आज आपण बघणार आहोत भारतात झालेला स्वयंचलित ट्रॅक्टर जो आता लॉन्च झालेला आहे. तर चला त्या ट्रॅक्टरची वैशिष्ट्य काय काय आहे जाणून घेऊया. हा ट्रॅक्टर सर्वप्रथम 2019 मध्ये लॉन्च करण्यात आला होता. हा ट्रॅक्टर पूर्णपणे स्वयंचलित आहे. याची 10 वर्षाची वॉरंटी देण्यात आलेली आहे. प्रोक्सोटोने HAV भारतामध्ये पहिल्यांदाच लॉन्च केला आहे. यामुळे 50% पर्यंत इंधन बचत होते. स्वतः ऊर्जा देणारे तंत्रज्ञान असून इंजिनचे इलेक्ट्रॉनिक मोटर्स इतर घटकांना विद्युत प्रवाह करणे आवश्यक आहे. हा ट्रॅक्टर पूर्णपणे स्वयंचलित असून यामध्ये ऑल व्हील इलेक्ट्रॉनिक ड्राईव्ह तंत्रज्ञान वापरण्यात आले आहे. या ट्रॅक्टरमध्ये गिअर किंवा क्लच वापरण्यात आलेला नाहीये, परंतु त्यात अत्यंत सोपी ड्रायव्हिंग मोड आहे, ज्यात फॉरवर्डिंग, तटस्थ आणि रिव्हर्सचा समावेश आहे. ट्रॅक्टरची विशेष सिस्टीम आहे स्टिअरिंग सिस्टीम आहे, ज्यात मॅक्स कव्हर स्टिअरिंग आहे. याची वळण फक्त 2.7 मीटर आहे. हे ट्रॅक्टर वापरणे अगदी सोपे आहे. उंची समायोजित करण्यात आलेली आहे. व्हील स्वतंत्र देण्यात आलेले आहेत, जे उंचीनुसार चाके समायोजित करण्यात मदत करते. त्यानंतर कंपनीने स्टिअरिंग HMI डिस्प्ले सारखी विशिष्ट प्रकारे दिली आहे, जेणेकरून ट्रॅक्टर ऑपरेटर करण्यात मदत होईल. याखेरीज इतर काही विशिष्ट समावेश करण्यात आलेला आहे. निश्चितच शेतकऱ्यांना या ट्रॅक्टरच्या मदतीने शेतीचे कामे सुलभ होतील. कंपनीने यासाठी 10 वर्षाची वॉरंटी देत आहे.